दिव्यांग वर्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे यांच्या नेतृत्वाखाली मी मुखेड तालुका अध्यक्ष सुदर्शन सोनकांबळे बोलत आहे. रामराम मित्रांनो, दिव्यांग वर्ग निराधार अनेक प्रश्नासाठी अनेक वेळा शासन दरबारी अनेक निवेदन अर्ज देऊन सुद्धा दिव्यांग वर्ग निराधार प्रश्न सुटत नसल्यामुळे संस्थापक चंपतराव डाकोरे यांनी अनेक वेळा लेखी भेटी घेऊन सुद्धा निर्णय न घेतल्यामुळे 20 मे 2020 रोजी नांदेड जिल्ह्यात एक दिवसीय घरोघरी उपोषण करून सुद्धा 1000 लोकांनी सहभागी होऊन सुद्धा शासनाने आदेश काढून सुद्धा त्यांची अंमलबजावणी होत नसल्यामुळे दिनांक 30 जून संस्थापक चंपतराव डाकोरे यांच्या नेतृत्वाखाली शासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी तोंडाला काळीपट्टी बांधून शासनाचा जागा करण्यासाठी थाळीनाद आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी दिव्यांग वर्ग निराधार मित्रमंडळ प्रत्येक गावात प्रत्येक घरात आंदोलन बसून शासनाचा जाहीर निषेध करावा असे आवाहन सुदर्शन सोनकांबळे करीत आहेत. रामराम.